मांद्रा वाठारात अविनाश पुरके नाट्य संमेलन आयोजित केले। या संमेलनाचे मुखेल सोयरे म्हण मांद्रेचो आमदार जित आरोलकार हजर आशिल्लो। नाट्य संस्कृती फुडें व्हरपाची गरज आरोलकारान ह्या वेळार उक्तायली। पळयात जे आमचे पालक आहात, जे ल्हान ल्हान भुरगीं आहात, सगळ्या पालकांक एकूच रिक्वेस्ट आहा की भुरगीं म्हटली खंय शिक्षण दिवप कित्याक तुमकां दिसता शिक्षणच दिल्या उपरांत तेका जॉब मेळटलो, तो जॉबाक लागतलो नाल्यार तो जॉबाक लागचो ना। तेका लागून खेळपाक धाडनात, आमी कल्चरल एक्टिविटीज कितें करपाक धाडनात, बेश्टे नेमशेक धाडटात आनी बसयतात, फुडें तेंकां प्रमोट करनात। पूण खुबश्या भुरग्यांक आयज खरेंच उमेद आहा, खेळपाची आसतली, संगीताची आसतली, नाटकाची आसतली। तेका लागून मागता सगळ्या पालकांकडे भुरग्यांक केन्ना प्रेशरायज करूं नाकात। भुरग्यांक जे जाय, जे करपाक जाय, जर तेंकां फ्युचर घडोवपाक जाय त्या फिल्डांनी तेंकां करूं दी। अवश्य शिक्षण गरजेचंच आहा, पूण जर तेंकां दुसऱ्या क्षेत्रांनी खंय फुडें सरोंक जाय जाल्यार तुमी तेंकां फुडें काडा। फुडली वाटचाल आहा ती आमी आसात, आमी सपोर्ट करतात। तेका लागून मागता सगळ्यांकडे जे आमची संस्कृती आहा ती फुडें आयज व्हरपाची गरज आसा, सगळ्यांचो सपोर्ट जाय। राजा आणि दुर्योधन हे सादर करताना त्यांचा जो काही अभिनय होता, त्यांची ती शब्दफेक होती, ती माझ्यात अजून लक्षात आहे। आणि मी जेव्हा कला सादर करतो त्यावेळी मला त्यांची आठवण, ती स्टाईल मी घेतो कधी कधी। आता त्यांच्याप्रमाणे कसं त्यांची पर्सनॅलिटी, त्यांचा आवाज थोडा वेगळा होता, माझी पर्सनॅलिटी थोडी कमी आहे, तरी सुद्धा मी ते सादर करण्याचा प्रयत्न करतो आणि मला त्यांचा अभिमान आहे, माझ्या आजोबांचा, वडिलांचा। म्हणून आज हा कार्यक्रम घडवून आणण्याचं मला इच्छा झाली होती। मला स्वतःला जे नावलौकिक प्राप्त झालेलं आहे ते नावलौकिक आणि कुठल्याही कलेमध्ये भविष्यामध्ये सुद्धा मला होऊ शकत नाही। कारण राजकारणामध्ये कितीही जरी मी पुढे गेलो तरी नाट्यकला ही अशी कला आहे ज्या कलेनं मला एक उज्ज्वल भवितव्य दिलं, एक व्यासपीठ दिलं आणि एक ओळख निर्माण करण्याची जी संधी प्राप्त करून दिली। आत्ताच मी व्यासपीठावरती बसलेलो असताना अविनाश पुरके जे ज्येष्ठ नाट्यकर्मी आहेत, त्यांनी माझं स्वतःचं नाटक